नमस्कार मित्रांनो, आपलं गाव आपला विकास या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज 26 ऑक्टोबर 2023 रोजी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेला आहे. हा पहिला हप्ता तुमच्या खात्यावर आला का हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर सर्वप्रथम तुम्ही तुमच्या बँकेचा आलेला मेसेज एकदा चेक करून घ्या. जर तुम्हाला बँकेचा मेसेज आला नसेल तर तुम्ही बँकेचं बॅलन्स देखील चेक करू शकता. आता यानंतर जरी तुमच्या खात्यात पैसे आले नसेल तरी घाबरण्याचं काम नाही आहे, कारण नमो शेतकरी योजनेमध्ये सर्व शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत ज्यांचे PM किसानचे 14 हप्त्यापर्यंत पैसे आलेले आहे. जर तुमच्या PM किसान योजनेमध्ये काही अडचणी असेल तर मात्र तुमचा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता अडकू शकतो. जर तुम्ही EKYC केला असेल, तुमचं लँड सीडिंग ओके असेल आणि आधारचं जे स्टेटस आहे ते ओके असेल, म्हणजे तुमच्या बँक खात्याला जर आधार कार्ड लिंक असेल तर तुमचे पैसे कुठेही जाणार नाही, पैसे तुमच्या खात्यात येणार आहे. फक्त आता होतं काय मित्रांनो, की या ठिकाणी ज्या बँकेला तुमचा आधार लिंक आहे त्या बँकेच्या खात्यात तुमचे पैसे जातात. बऱ्याचदा पूर्वी लोकांचे पैसे दुसऱ्या बँकेत येत होते, परंतु आता आधार लिंकिंगपासून तुमचं बँक खातं बदललेलं आहे PM किसानसाठी. त्याच पद्धतीने आता तुमचं या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचं देखील खातं ज्या खात्यात तुमचे PM किसानचे पैसे येतात त्याच खात्यात हे पैसे जाणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी राज्य शासनाकडून एक नवीन पोर्टल देखील सुरू करण्यात येणार आहे, ज्या ठिकाणी लाभार्थ्याची पात्रताची स्थिती तुम्हाला चेक करता येणार आहे. परंतु अजून हे पोर्टल सुरू झालेलं नाही आहे. महाआयटीकडून या नवीन पोर्टल सुरू करण्याबाबतची कार्यवाही सुरू आहे. नवीन पोर्टल सुरू झाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पात्रतेचं स्टेटस पाहता येईल, आपल्याला किती हप्ते मिळाले तेही पाहता येईल. याबाबतची ज्यावेळेस पोर्टल सुरू होईल तर त्यावर स्थिती कशी पाहायची याची सविस्तर माहिती आपल्या चॅनलवर वेळोवेळी मिळत राहील, त्यामुळे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.